नमस्कार मित्रांनो, मी भरत गायकवाड, हम शिकेंगे यूट्यूब चॅनल वरती परत एक वेळ सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून स्वागत। मित्रांनो, शेतकऱ्यांना त्याच्यानंतर जनधन खाते ज्या महिलांचे आहेत त्यांना, त्याच्यानंतर वृद्ध आणि विधवा आणि अपंगांना सरकारने, केंद्र शासनाने प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेमार्फत 2000 रुपये शेतकऱ्यांना, अपंगांना 500 रुपये महिना आणि महिलांना जनधन खात्यामध्ये 500 रुपये महिना हे देऊ केलेले आहेत। परंतु त्याचे काही टप्पे करण्यात आलेले आहेत की कुणाला कधी पैसे वाटप करायचे, त्याचविषयी या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती घेणार आहोत मित्रांनो। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की तुम्हाला पैसे कधी येणार आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा मित्रांनो। तत्पूर्वी या व्हिडिओचे प्रायोजक कोण आहेत ते आपण पाहणार आहोत मित्रांनो। या व्हिडिओचे प्रायोजक आहेत मित्रांनो टेक्सल ऍप। टेक्सल ऍप ही भरपूर पैसे कमवण्यासाठीची भरपूर पॉप्युलर ऍप आहे मित्रांनो। या ऍपमध्ये तुम्ही साइन अप करून तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता। 200 रुपये पर्यंतचे तुम्ही कॅश विथड्रॉ करू शकता, रिडीम करू शकता आणि लगेच तुम्हाला कॅश हे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे मित्रांनो। अकाउंटवरती तुम्हाला लगेच इन्स्टंट अर्निंग होणार आहे मित्रांनो। या ऍपमध्ये तुम्ही जर 10 रुपये लावले तर 90 रुपये तुम्हाला कॅशमध्ये जिंकता येणार आहेत मित्रांनो। म्हणजे 9 टाइम तुम्हाला या ऍपमध्ये पैसे जिंकता येतात मित्रांनो। तर मित्रांनो, या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, लिंक वरती जाऊन अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता मित्रांनो। तर मित्रांनो, खात्यावरती पैसे कुणाला कधी जमा करण्यात येत आहेत त्याच्यासाठी सरकारने एक शक्कल लढवली आहे। खाते क्रमांकाचा शेवटचा अंकानुसार पैसे जमा करण्यात येत आहेत। जसे की तुमचा जर अकाउंट नंबर असेल कुठल्या बँकेचा, तुम्ही पीएम किसान निधीमध्ये शेतकऱ्यांनी दिला असेल किंवा जनधन खात्याचा शेवटचा नंबर हा 0 ते 1 असेल, लास्टला नंबर 0 किंवा 1 असेल, तर त्यांच्या खात्यामध्ये 3 एप्रिल रोजी पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत त्यांचे। आणि ज्या खातेदारकाच्या खात्याच्या शेवटी 2 किंवा 3 अंक आहेत त्यांना पैसे 4 एप्रिलला खात्यात पोहोचतील मित्रांनो। आणि ज्या शेतकऱ्यांच्या किंवा जनधन खातेदारकाच्या खात्याच्या शेवटी 4 व 5 अंक आहेत त्यांना 7 एप्रिल रोजी पैसे मिळणार आहेत। आणि ज्या खातेदारकाच्या शेवटीचे अंक 6 आणि 7 आहेत त्यांच्या खात्यात 8 एप्रिलला पैसे जमा करण्यात येत आहेत। तसेच खात्याच्या शेवटी 8 व 9 क्रमांक जर असेल त्यांना 9 एप्रिल रोजी पैसे पूर्णपणे मिळणार आहेत मित्रांनो। आणखीन एक आपल्या मोबाईल फोनवर SMS ही याच्या थ्रू येणार आहे मित्रांनो, तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही। बँकेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने म्हटले आहे की जनधन खात्यात ज्या मोबाईल क्रमांकाशी लिंक आहे त्याच्याविषयीची माहिती पाठविली गेली आहे, हे पाहून लाभार्थ्यांना हे समजेल की त्यांच्या खात्यात पैसे आले आहेत की नाही। तथापि समस्या अशी आहे की 70%हून अधिक जनधन खात्यावर मोबाईल नंबर नाही। तर ज्यांच्या खात्यावरती मोबाईल नंबर समाविष्ट करण्यात आलेला आहे त्या, तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला आता पैशाचं वितरण होणार आहे। तरी बँकेत गर्दी करू नये म्हणून प्रत्येक पैसे जमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी वगैरे असे त्यांना ठरवून देण्यात आलेलं आहे। व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा मित्रांनो। भेटूया पुढील अशाच नॉलेजेबल व्हिडिओसह। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।